नमस्कार. आज आपण पाहणार आहोत शिजवलेल्या भातापासून खीर कशी करायची ते. चला तर मग पाहूया साहित्य. मी इथे एक कप तांदूळ धुवून घेतले आहे. दूध, साखर, अर्धी वाटी तूप, ड्रायफ्रूट आणि केशरी रंग, पाणी. चला तर मग पाहूया. प्रथम आपण गॅस लावून घेऊ. त्यामध्ये आपण तूप घालून घेऊ. तूप थोडे गरम झाले की त्यामध्ये आपण धुवून घेतलेला तांदूळ घालून घेऊया. तांदूळ छान भाजून घ्यावे. तांदूळ गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता माझे ते छान गुलाबी रंग येईपर्यंत भाजून झाले आहेत. मी आता काढून घेते. मी इथे तांदूळ काढून घेतले आहेत. त्यामध्ये आता मी दूध घालून घेते. त्यामध्ये थोडंसं पाणी. आता हे आपण कुकरला 2 शिट्ट्या काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मी इथे शिजवून घेतले आहे. मऊ असं भात आपला शिजलेला आहे. आता आपण गॅस लावून घेऊया. कढई जरा गरम करून घेऊया. कढई गरम झाली आहे. त्यामध्ये आता आपण शिजवून घेतलेला भात घालूया. त्यामध्ये आपण आता ड्रायफ्रूट घालूया. आता भात आपण इथे असं फोडून घेऊया, सगळा मॅश करून घेऊया. आणि ते आता माझा इथे मॅश झालेला आहे. त्यामध्ये आता मी साखर घालते. त्यामध्ये आता आपण कलर घालून घेऊया. केशरी रंग घालूया. छान येते. मी मिक्स करून घेते. छान असा कलर आला आहे. त्यामध्ये आपण आता दूध घालून घेऊया थोडं. त्यामध्ये आपण आता 2 ते 3 थेंब इसेन्स घालून घेऊया. इसेन्स या ठिकाणी तुम्ही वेलदोड्याची पूड पण वापरू शकता. छान असं एकत्र करून घेऊया. 5 मिनिट आता मी मंद आचेवरती झाकून ठेवते. मी आता झाकण काढते. छान अशी इथं आपली शिजलेल्या भातापासून खीर तयार आहे. तुम्ही बघू शकता शिजवलेल्या भातापासून केलेली खीर आपली तयार आहे. अशाच नवनवीन चमचमीत व चवदार रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा,
कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.